अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। दिनांक 12 ऑगस्ट रोजी जामनेर तालुक्यातील तळेगाव येथील सुरेश भिवसन कोळी यांच्या घरात सकाळी 7 ते 10 वाजेच्या दरम्यान गॅस अंडीने अचानक पेट घेतल्यामुळे घरातील नवीन जुने कपडे व इतर वस्तू जळून खाक झाले आहेत। जळालेल्या कपड्यांमध्ये शर्टच्या खिशातील 8 ते 10 हजार रुपयांची रोख रक्कम सुद्धा जळून खाक झाली असून या आगीत अंदाजे 30 ते 35 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे। परिसरातील नागरिकांनी वेळीच धाव घेत प्रसंगावधान राखून गॅस अंडीला पेटलेल्या अवस्थेत घरातून बाहेर आणत रेग्युलेटर काढून गॅस अंडीला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केल्याने अखेर आग विझवण्यात त्यांना यश आले। गॅस अंडीने अचानक मोठा पेट घेतल्यामुळे घरातील पती पत्नी लहान मुले यांचा मोठा गोंधळ उडाला, परंतु सांडुबा रामचंद्र वंजारी यांनी प्रसंगावधान राखून जीवितहानी व गॅस अंडीचा स्फोट होण्यापासून वाचवल्यामुळे त्यांच्या शौर्याचे व हिंमतीचे सर्वत्र कौतुक होत आहे। याबाबत भारत गॅस एजन्सी यांनी शेगडी व हंडी बदलून दिली तर सुशील गॅसचे मालक राहुल ललवाणी यांनी या नुकसानग्रस्त कुटुंबाला मदत देऊ असे आश्वासन दिले। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।